हे बघा येली ट्रेन. हे हात दाखव, थांबू देते का? चला चला जागा पकडा. कोटक वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स. बिर्याणी मागवलं, एकदम लाल कलर मारलेलो आणि तो छास मागवलो. 1 ग्लास छास हा 75 रुपया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी लय दिवसाने व्हिडिओ बनवतो. लास्टचा आमचं भाऊबीजचं होतं ना, भाऊबीजचा व्हिडिओ होतो आणि आज सुट्टी आहे. भावीजी पण दिवाळीची सुट्टी आहे आणि हेंका मुंबई ॲक्वा मेट्रो बघूची होती, म्हणजे भोगद्यासून जातात ती. आणि आम्ही पण गेलो नव्हतं, आमका पण ती बघूची होती कारण त्याचे लय व्हिडिओ वगैरे बघितलो आम्ही. तर आम्ही पण एक्साइटेड आहोत त्या बघूसाठी. तर ते बघूसाठी आता आम्ही जातो. आता BKC वर जाणार, BKC वरसून तिकीट काढून आम्ही आरे पर्यंत जाणार आणि त्यापासून वापस येणार आणि नंतर घरात येणार. तर ती स्टेशना कशी आहेत, ती मेट्रो कशी आहे, भोगद्यासून कशी जाता, तर सर्व एक्सपिरियन्स करूचो आमका. त्याच्यासाठी आम्ही आता जातो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा म्हणजे तुमका पण माहिती भेटतात. तर लेट्स गो मुंबई ॲक्वा मेट्रो. तर आता आमच्या घराकडून आम्ही रिक्षा पकडलं आणि आता आम्ही जातो डोंबिवली स्टेशन का. चलो मुंबई ॲक्वा मेट्रो, लेट्स गो. तर ट्रेन इले गर्दी लय आहे, चढूक जमला तर असा लय गर्दी आहे. गर्दी बघून बॅकफूट वर प्रोग्राम कॅन्सल. लय गर्दी आहे डोंबिवली, बापरे. झुजाझूज चालू आहे, झुजाझूज. डोंबिवलीवरसून ट्रेन भेटली एकदाची आमका. स्लो ट्रेनने आम्ही इलो. आता विद्याविहार का इलो, झाला आता येऊ. आणि जी आमचा रात्री नाटक बघू गेला होता, जागरणाचा झोपला, दशावतार बघू गेला होता. तर आता विद्याविहारीला कुर्ला इलाका उतरतो. आता आम्ही कुर्ला स्टेशन का उतरलो आणि हैसून आता रिक्षा पकडून आम्ही BKC का जाऊ. चला. तर आता आम्ही BKC का येऊन पोचलो. ॲक्वा लाईन 3 नंबर. तर आता आम्ही जातो. खय तिकिटा काढूचा काय हा तर आमका माहीत नाही, पण आम्ही आतमध्ये जातो आणि थंय बघतो खय तिकिटा वगैरे काढूची असते. कोणाक तरी आता विचारूचा लागणार हा, कारण नया है वह. हे तिकिटा खालीच काढूचे आहेत का वर काढूचे? खाली आहेत ना. हां चला मग. अंडरग्राऊंड आहे सर्व. बाण बिन दाखवलेले आहेत, सर्व माहिती दिलेली आहे. वाचा नीट आणि जावा. सर्व माहिती आहे म्हणजे काय काय. हेनी तर हे केलं, टनल पाडला होता. ही मशीन आहे ती टनल पाडत. चला. कोण नाही ऑफिस तिकीट काढूचा आमका ॲक्वा लाईन. हे बघा हय अजून खाली जाऊचा. बापरे किती भोगद्यात जाऊचा बाबा. लय केवढा मोठा बाबा माझ्या, लय मोठा आहे ना. आणि माणसाच कोण नाही. दुसरा म्हणजे काय सर्वात मोठी गोष्ट म्हणजे थंडगार आहे. काही शपथ आणि लय मोठा बापरे. आणि आम्ही आता 2 फ्लोअर खाली इलो म्हणजे किती खड्ड्यात होतो बघा. एकदाच काय झाला काय चिरडलं, एकदा स्कॅनला का चॅक करून काढूचा असला तर स्कॅन करून किंवा डेबिट कार्ड, तिकीट, क्रेडिट कार्ड वगैरे सर्व हा. पण काय आमका माहित नाही, उगाच काहीतरी राहायचं आहे कार्ड. तर आपला मॅन्युअली काढूया. तेव्हा ते हा तिकीट काउंटर. हा भेटला तिकीट. हा तिकीट काउंटर. तर आता आम्ही खयचा तिकीट काढलो? सार रोड. हे घे. तर आता आम्ही सार रोड काढलो रिटर्न, म्हणजे सार रोडला जाणार आणि परत रिटर्न येणार. आणि आम्ही CST का जाऊचा तिकीट मागलं तर म्हणता ही लाईन चालू नाही झाली आहे. सिद्धिविनायक वगैरे ती नाही झाले, डायरेक्ट वांद्रे ते आरे कॉलनीपर्यंत झाले. आरे हां तिकीट आता आमका मिळाली आहे. हां आपापले नको, एकत्रच ठेवा. एकत्र कुटुंब पद्धत आहे. हां ते दाखवचा लागणार आहे काय? ओके. ते स्कॅन करा तो तिकीट तुमचा, तरच उघडणार. ता अरे उघडला तुझा, जा तू. हे भावीचा उघडला कर बघू. जाता ना उघडता ना.
उघडला उघडला उघडला, बंद झाला. परत लावू ग, तास तिकीट परत लावू गे. होता काय बघ ना, एकदाच होता ता. हे आता लाव तुझा बघ बाबा. सेक्रो नाही दीपाली तू नको येऊ. अरे झाला हे, आता मी रवलंय होय. थांबा आता मी करतोय. तिकीट वगैरे काढून सर्व थंय सिक्युरिटी चेक करून आम्ही हय इलो. आणि आता हय येऊन पण नाही, हय सर्व माहिती वगैरे दिलेली आहे. आणि हय येऊन पण नाही, अजून एक फ्लोअर खाली जाऊचा. आई शपथ, एवढी मोठा आणि ऐसपैस आहे ना, विचार पण नाही करू शकत. आणि सिक्युरिटी तर फुल आहे एकदम. हे बघा, हे प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3. तर आता हैसून आम्ही खाली जायचं आणि सगळीकडे जिने आहेत वगैरे सरकते. हे बघा, आता हैसून आता आमका खाली जाऊचा. संत ज्ञानेश्वर नगर. तर आता आम्ही जातो आणि खरंच लय हायफाय. आता आम्ही प्लॅटफॉर्मवर जातो फायनली. ए बच्चों को पकडो, मेरे बच्चों को पकडो यार. आई शपथ लय खतरनाकच वाटतं सर्व. अभी व्यवस्थित काढ काय तो फोटो. आज येता मग काढल्यान. तर हय ही ट्रेन इलेली असा. ही हय ट्रेन आहे ही बघा. म्हणजे ह्याचो एक दरवाजा, स्टेशनचो एक दरवाजा आणि आतमध्ये रेल्वेचो एक दरवाजा. म्हणजे असे 2 दरवाजा. हे 2 दरवाजा उघडल्यानंतर आपण आतमध्ये जायचा. नाही पण आमचे हय येणार आहे ह्या प्लॅटफॉर्मवर. तर आता आमची ट्रेन इलेली असा. तर आता आम्ही ट्रेनमध्ये इलो आणि पूर्ण खाली आपलाच राज्य बसून घ्यावा. आता ही जाणार आरे का. लय भारी वाटतं, मस्त वाटतं. परबीन साऊथीन पण. तर आता आमचा स्टेशन इला 4 रोड. तर हा आता उतरणार आणि आम्ही परत BKC का जाणार. खरंच मस्त वाटलं ना. नक्की ना, नक्की चांगला वाटला ना. या आता दरवाजा उघडा. खायच्या साईड का जाऊचा. ए खायच्या साईड का आहे ना. अरे हो काय पुढे गेलो दरवाजा. बा बरोबर दरवाजाकडे येऊ दे. आमची पोरा नाही, आम्ही अडकू आतमध्ये. हे आहे उघडात बघा. हा चला उघडला. चला 6 रोड. खरंच भारी वाटला. हे दरवाजापासून दूर उभे राहा. आता ही ट्रेन जायत आमची. आता पण भूक लागली आहे. हे आता ट्रेन गेली. आता दुसरी हय ट्रेन येत. त्याने आम्ही BKC का जाऊ परत. खरंच लय ऐसपैस आहे स्टेशन, बापरे. तर आता BKC का जाऊसाठी ट्रेन इलेली असा. ही बघा आतमधूनच हा. ही बघा येली ट्रेन. हे हात दाखव, थांबू देते का. एक वरती इले आहे. 1 नंबरच आहे ना. हे दरवाजा उघडल्यावरच जावा, नाही तर अगोदरच अशाल. कोणच नाही, 2-3 कोटक महिंद्रा बँक. चला चला जागा पकडा. कोटक वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स. बसा इथे, बसा. काही आपली जागा. ह्याच्यात थोडी गर्दी आहे. ही छठ पूजा गेलेली आहेत लोक. काय हे बापरे. गारे गार प्रवास आणि गर्दी नाही, काय नाही. काही बसा. सुसाट आणि लगेच दरवाजा बंद होतात, लगेच उघडतात. जिया कसा वाटला. डोंबिवलीपर्यंत नाही ना आपल्या. थंय ते बस स्टेशन. थंय ट्रेन उभी आहे काहीची तरी. डोंबिवली ट्रेन उभी आहे. TC आहात वाटतं आहे. तिकीट आहात ना. तिकीट आहात ना. TC उभा बा. हां परत जाशाल. मग एक फेरी मारून येऊ शकतो परत आपण. चला चला सेल्फी काढतात सर्व.
हे थांब, तू उघडू नको. उघडा. चला चला चला, परत पण इल्यात. काही पण ट्रेन लागलेली आहे. भुयारी मेट्रो लय मस्त वाटतं एकदम. तर आता आमचा मस्त प्रवास एक झालो हा, एक रिटर्न प्रवास केलं. आता भूक लागली आहे. आता खैसून बाहेर जाऊचा. आता बघा खैसून जाऊचा बाहेर, वर जाऊचा असणार ना, खाली कसा काय. हे बघ, हे आहे बघ नकाशा बघ. ॲक्वा मेट्रोचा कसा काम झाला त्याची सर्व आहे माहिती आहे आणि मॉडेल पण हा बघ. हे मॉडेल आहे ना, हे बघा. आणि ह्याच्या खालसून आहे मेट्रो जाता ना. हे बघ वाटतं फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असा. आता ह्या आहे वर आहे सर्व आणि त्याच्या खाली स्टेशन ह्या असा तिकीट काउंटर वगैरे हा. हे बघा. आणि त्याच्या खाली ह्या आम्ही आहो म्हणजे थर्ड फ्लोअर का. हे बघा प्लॅटफॉर्म वगैरे. ही लेवल हा प्लॅटफॉर्म लेवल. त्याच्यावर हे तिकीट काउंटर वगैरे आहेत आणि त्याच्यावर हे बिल्डिंग रस्ते बिस्ते आहेत. तर सर्व माहिती आहे हा. खायच्या मशीनने भोगदो पाडल्याने होतो सर्व माहिती आहे हा. हे बघा खैसून खय जाता ती ॲक्युरेट माहिती सर्व आहे असा. हे आमची पोरा बघतात. ह्या कायता बघ मेट्रो खैसून खय जाता ते जाळा. ही बघ लाईट दिसली ना, खैसून खय जाता मेट्रो ती बघ. आई शपथ जबरदस्त सर्व दाखवलेला. शाबाश. काय तर राहुला असता थंय असतो. आता खय जाऊया, भूक लागली बाबा, जेवूक जाऊया. ह्यांचं काय रेस्टॉरंट नाही का. हैसून A1 भुलभुलैया आहे. आणि हे बघ हे असे होल पाडवायचे ह्या मशीनने. हे बघ सर्व माहिती आहे अक्षरशः. खायची मशीन वापरली काय. पाणी नव्हतं. आम्ही जैसून गेलो होतो थयच परत त्याच गेट का आम्ही थंय बाहेर इलेलो. ॲक्वा लाईन 3 का. आणि हैसून आता आम्ही येताना आम्ही कुर्ल्यावरसून इलो होतो. तर आता हे रिक्षावालो इलेलो असा. तर ह्या रिक्षेसून आम्ही हे का जातो बँड्रॅक जातो आणि थंय जेवतो आणि थैसून मग नंतर ठरवतो खय जायचं. आता चला लेट्स गो. एका विचार किती रुपये घेणार तो. आमका लय भूक लागल्या. जेवण इला पनीर टिक्का मागवलं आणि चपाती पुलाव आणि बिर्याणी ऑर्डर दिली आहे. ह्या दोघांसाठी पुलाव आणि आमच्यासाठी बिर्याणी. तर आधी आम्ही जेवण घेतो. मस्त जेवण हा वाटता कसा मस्त आणि गर्दी पण लय आहे हॉटेलला. पुलाव खाऊन झालो आमचं आणि आता बिर्याणी मागवलं. एकदम लाल कलर मारलेलो आणि तो छास मागवलो. 1 ग्लास छास हा 75 रुपये. अमूलचा 20 रुपये घेत आहे. आणि खरवस हा ना, खरवस हो किती 100 रुपये खरवस. एवढंसं एक तुकडो येता हो. हा तू देणार पैसे. अरे एवढंस 100 रुपये तुका पण नाही पुरूच. आणि मोदक किती रुपये हा तो 50 रुपये. उकडीचं मोदक 50 रुपये. आता आम्ही जेवतो. येवा जेव. तर मंडळी आम्ही आता बांद्रा का जेवण सात्विक जेवण शुद्ध शाकाहारी जेवण आम्ही आता रिक्षाला हलता जेवण आम्ही आता कुर्ला स्टेशन का जातो. थैसून डोंबोली स्टेशन आणि थैसून आम्ही करा. तर आता बघू गर्दी भेटता काय नाही ती. कारण आता 3:30 वाजल्या. गर्दी असली तर आम्ही स्लोने जाऊ, गर्दी नसली तर फास्ट ट्रेनने डोंबोलीत जाऊ. चला लेट्स गो. काय आला जेवलास ना. झोप येता की काय. लेट्स गो. ओके. जोश ना जोश में होश तो आने का नहीं.
मुंबई ॲक्वा मेट्रोचा प्रवास करून येलो आम्ही. खरंच जबरदस्त प्रवास झालो आमचो. तुम्ही पण तुमच्या फॅमिली सोबत जाऊ शकतास, एक अनुभव घेऊ शकतास. अक्षरशः बाहेरच्या देशात गेल्यासारखा वाटता. लय मजा येईल. आणि याचं तिकीट पण लय कमी आहे. म्हणजे BKC वरसून RAचा तिकीट 50 रुपये रिटर्न होता. आम्ही सार रोड का गेलो होतो, त्याचा 30 रुपयेच होता रिटर्न तिकीट. म्हणजे चौघांची तिकीट काढलं होतं. त्यामुळे एकदम प्रवास पण एकदम स्वस्त आणि एक अनुभव म्हणून तुम्ही किंवा एक एन्जॉय म्हणून तुम्ही लहान पोरांका किंवा तुमच्या फॅमिली सोबत तुम्ही जाऊ शकतास. एक वेगळा अनुभव वाटत तुमका. आणि हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा मुंबई ॲक्वा मेट्रो पण आपलीच असा. बाय.